सिंधुदुर्ग जिल्ह्याची विकासाकडे घौडदौड. शासनाच्या विविध योजनांमुळे शेतकऱ्यांना मिळाले बळ. नमो शेतकरी महासन्मान योजना. नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 7व्या हप्त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 1,21,000 इतक्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा झाले आहेत तब्बल 25,16,00,000 रुपये. मध्यस्थांशिवाय थेट बँक खात्यात. पारदर्शक, विश्वासार्ह आणि वेळेवर मदत. या मदतीमुळे बळ मिळते पेरणीला, वेग मिळतो शेती विकासाला आणि आधार मिळतो शेतकरी कुटुंबाला. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आणि त्यांना आर्थिक स्वावलंबन देणं हाच आहे या योजनेचा मुख्य उद्देश. नमो शेतकरी महासन्मान योजना. शेतकऱ्यांच्या पाठीशी सदैव. सशक्त शेतकरी, सक्षम सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा कृषी विभागाच्या www.krishi.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. शासनाच्या योजनांनी शेतकऱ्यांना मिळाले नवे बळ, नवा विश्वास. सिंधुदुर्ग जिल्हा होत आहे अधिक आत्मनिर्भर, सक्षम व समृद्ध. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय सिंधुदुर्ग.